म्यूकर मायकोसिस उठला चिमुकल्यांच्या जीवावर. शिर्डीत 5 महिन्यांच्या मुलीचा बळी. पालकांनो, तुमच्या मुलांना सांभाळा. वडिलांच्या मांडीवरचा हा चिमुकला मृतदेह. अवघ्या 5 महिन्यांच्या या मुलीचा बळी घेतलाय तो म्युकर मायकोसिस आजाराने. कोपरगाव तालुक्यातील कोरके कुटुंबातली ही मुलगी. लोणीच्या प्रवरा रुग्णालयात तिच्यावर म्युकर मायकोसिसचे उपचार सुरू होते. उलटी जुलाबाचा त्रास होऊ लागल्यानं तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिला कोरोना होऊन गेल्याचं रक्त तपासणीत आढळलं. तिचा चेहरा, डोळे आणि सगळं अंग सुजलं होतं. त्यामुळे डॉक्टरांनी म्युकर मायकोसिस उपचार सुरू केले, पण दुर्दैवानं तिचा मृत्यू झाला. रिपोर्ट काढला, त्याच्यामध्ये तिला निक्रोमायक्रोसिस आजार झाला. मग ती तो आजार वाढत गेला आणि मेंदूमध्ये गेला आणि मग तिचं त्या आजाराने निधन झालं. रिट्रोस्पेक्टिवली हमको पता चल रहा है कि फादर को हिस्ट्री था. दूसरा कॉज ऑफ एंटीबॉडीज बच्चे में होने इतने छोटे उम्र में कि या तो मदर इन्फेक्शन हुआ होगा. तो मदर का बिफोर डिलीवरी का इन्फेक्शन से बच्चे न्यूबॉर्न को हो सकता है. इतक्या कमी वयाच्या मुलीचा काळ्या बुरशीमुळे मृत्यू झाल्यानं डॉक्टरही हादरून गेले. राज्यात म्युकर मायकोसिसचे 18 ते 45 वयोगटात 2,435, 45 ते 60 वयोगटात 3,093, तर 60 वर्षांवरील 1,980 रुग्ण आहेत. लहान मुलांमध्ये म्युकर मायकोसिसचं प्रमाण तुलनेनं कमी आहे. 0 ते 18 वयोगटातील फक्त 27 मुलांना काळ्या बुरशीची लागण झाली आहे. त्यापैकी सर्वाधिक मुलं नागपूर आणि पुण्यातली आहेत. जितनी सपोर्टिव मेडिसिन है, स्पेसिफिक दवा तो एम्फोटेरिसिन भी होती है, वो भी हमने शुरू की. बाकी सारी सपोर्टिव मेडिसिन भी हमने शुरू की और पूरी मेहनत की, पूरी कोशिश की, लेकिन फिर भी किस्मत नहीं थी और बच्चा सुबह जो है बच्ची एक्सपायर हो गई. लहान मुलांना म्युकर मायकोसिसचा धोका कमी असला तरी दुर्लक्ष करून चालणार नाही. आपल्या मुलांची अधिक काळजी घेण्याची जबाबदारी आता पालकांची आहे. प्रशांत शर्मा सह ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, शिर्डी. छत्रपतींचा विचार म्हणजे कोरोनाचा डेल्टा व्हेरियंट आता जगभरात पाय पसरतोय. कोरोना लसीचे 2 डोस घेतल्यानंतरही डेल्टा व्हेरियंटची लागण होत असल्याचं दिल्लीच्या एम्स रुग्णालयाच्या अभ्यासात समोर आलंय. डेल्टा व्हेरियंटमुळे 6 देशांमध्ये पुन्हा एकदा लॉकडाऊन जाहीर केलाय. देशात काल दिवसभरात कोरोनाचे 60,471 नवे रुग्ण आढळले, तर कोरोनामुळे 2,726 जणांचा मृत्यू झाला. काल दिवसभरात 1,17,525 रुग्णांनी कोरोनावर मात केली. सध्या देशातल्या ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या आहे 9,13,378. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत 75 दिवसांनंतर स्थिती सुधारत असल्याचं चित्र आहे. छत्रपतींचा विचार म्हणजे